नमस्कार मित्रांनो, त्रिकोण म्हणजेच ट्रँगल्सच्या ह्या व्हिडिओत आपले स्वागत आहे. मागच्या सत्रात आपण त्रिकोणाच्या एकरूपतेसाठी बा कोबा निकष म्हणजेच SAS क्रायटेरियनवर चर्चा केली आणि काही प्रश्नसुद्धा सोडवले. आज आपण त्याचविषयी काही गोष्टींवर चर्चा करणार आहोत. तर चला सुरू करूया. आकृती पाहून दिलेल्या पर्यायांपैकी अचूक एकरूप त्रिकोणाच्या पर्यायांची निवड करा. मित्रांनो, इथे पहिल्या पर्यायानुसार बाजू डब्ल्यू व्ही ही बाजू वाय एक्स एवढी आहे. आकृती बघून सांगा हे विधान अचूक आहे का? हो आहे. चला आता सांगा की बाजू व्ही झेड ही बाजू एक्स झेड एवढी आहे का? नाही, म्हणून हे त्रिकोण एकरूप असू शकत नाही. म्हणजेच पहिला पर्याय योग्य नाहीये. चला आता आपण दुसऱ्या पर्यायाकडे वळूया. इथे त्रिकोणांच्या नावानुसार बाजू डब्ल्यू व्ही बाजू झेड एक्स एवढी आहे का? नाही, म्हणून हा पर्याय सुद्धा अचूक नाहीये. आता बघूया उरलेला शेवटचा पर्याय. आकृतीनुसार बाजू डब्ल्यू व्ही बाजू एक्स वायला समान आहे. कोण डब्ल्यू व्ही झेड हा कोण एक्स वाय झेड एवढाच आहे आणि बाजू झेड व्ही ही बाजू झेड वायला समान आहे. म्हणजेच हा त्रिकोण SAS एकरूपतेच्या निकषनुसार एकरूप आहे. तिसरा पर्याय अचूक पर्याय आहे. मित्रांनो, ह्या सत्रात फक्त एवढंच. आज आपण बाकोबा निकष म्हणजेच SAS क्रायटेरियनवर आधारित काही तथ्यांविषयी चर्चा केली. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.